साहेब काय सांगाल की पिंगुळी ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा सरपंच बसलेला आहे? पिंगुळी ग्रामपंचायत ही शिवसेनेचे आमदार असतील, जिल्हा प्रमुख असतील, यांनी अत्यंत प्रतिष्ठेची केलेली होती। आमदारांनी खरं तर संपूर्ण मतदारसंघात फिरायला पाहिजे होतं, परंतु पिंगुळी गावात तळ ठोकून होते। परंतु अशा परिस्थितीत देखील भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम करून पिंगुळी गावावरती 10 वर्षानंतर भारतीय जनता पक्षाची सत्ता बसवलेली आहे। मी पहिल्या दिवशीच सांगितलेलं की पिंगुळी गावामध्ये परिवर्तन अटळ आहे आणि पिंगुळीतल्या सर्व मतदारांचा आणि सुज्ञ नागरिकांचे मी जाहीर आभार मानतो की त्यांनी दिलेला शब्द आपला पाळला, खरा केला आणि भारतीय जनता पक्षाचे जास्तीत जास्त जे उमेदवार होते सदस्यपदाकरता त्यांना देखील निवडून दिलेला आहे। सरपंच पदाला अजय आकेरकर यांना चांगल्या मताधिक्याने निवडून दिलेलं आहे। 61 बहुमत नाही तर चांगलं बहुमत मिळालेलं आहे आणि निश्चितपणे आता पिंगुळी गावात विकासाची नांदी सुरू होणार हे या निमित्ताने मी सांगतो। आणि आता संजय पटकन समजलं त्यांनी काय दिवे लावले ते आता त्यांना समजलं असेल। आकेरकर काय सांगाल तुम्ही की तुमचा हा विजय झालाय? या विजयाचे सगळे शिल्पकार हे माझे सहकारी मित्र आणि देसाई साहेब, निलेश परब, निलेश राणे साहेब, रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब यांच्या प्रयत्नातून मला सीट दिली आणि त्यांच्या सीटीला मी न्याय दिलेला आहे। गावाने त्याला मला मान्यता केली आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।